नमस्कार. निर्मलाच खाद्य संस्कृतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संक्रांतीच्या या विशेष भागामध्ये आज आपण पाहणार आहोत तिळगुळाचे मऊ लाडू. यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये इथं मी 2 वाटी पांढरे तीळ घेतलेत, 2 वाटी किसलेला गूळ, 1 वाटी भाजलेलं शेंगदाण्याचं जाडसर केलेलं कूट आणि 2 चमचे साजूक तूप. प्रथम 2 वाटी तीळ मध्यम आचेवरती चांगले सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यावेत. भाजलेले तीळ एका डिशमध्ये गार होण्यासाठी पसरवून ठेवावेत. यानंतर 2 चमचे साजूक तूप कढईमध्ये घ्यावे आणि त्यामध्ये किसलेला 2 वाटी गूळ घालावा. मऊ वडी किंवा मऊ लाडू बनवण्यासाठी गुळाचा पाक कच्चा ठेवावा लागतो. त्यामुळे इथं गूळ पूर्णपणे वितळला की यामध्ये पुढील घटक मिसळावेत. इथं गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि पाक व्यवस्थित तयार झालाय. आता यामध्ये भाजलेले तीळ आणि भाजलेल्या दाण्याचं जाडसर भरडलेलं कूट घालूयात व मिश्रण व्यवस्थित हलवून एकजीव करून घेऊयात. मिश्रण एकजीव झाल्यावरती गॅस बंद करावा आणि लगेच त्याचे लाडू वळायला घ्यावेत. मिश्रण थंड झाल्यावरती लाडू चांगले वळले जात नाहीत, त्यामुळे गरम गरमच लाडू वळावे लागतात. लाडू बनवण्याऐवजी जर मऊ वडी बनवायची असेल तर याच पद्धतीने मिश्रण तयार करावे आणि लाडूऐवजी त्याचा गोळा थापून त्याच्या वड्या पाडाव्यात. इथे तिळाचा लाडू वळून छान तयार झालाय. दिलेल्या प्रमाणामध्ये 50 ते 60 लहान आकाराचे तिळाचे लाडू बनतात. तेव्हा ही रेसिपी या मकर संक्रांतीला नक्की एन्जॉय करा.